नमस्कार मित्रांनो, वेलकम इन द वर्ल्ड ऑफ आयुर्वेदा मराठी. न्यू सेकंड इयर साठी बॅच लॉन्च करत आहोत. न्यू सेकंड इयर म्हणजे ज्यांची एक्झाम आता डिसेंबर मध्ये येणार आहे त्यांच्यासाठी आपण अर्जुन बॅच 1 ते 1.5 महिना आधी आपण लॉन्च केलेली होती. ते आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती जे काही मेंबर्स आपले जॉईन होते, बहुतेक विद्यार्थी जॉईन आहेत फर्स्ट इयर पासून, त्यांना सर्वांना माहित होतं की ही जी नवीन बॅच आहे सेकंड इयर साठी लॉन्च झालेली आहे. परंतु खूप सारे विद्यार्थी जे की फक्त युट्यूबला जॉईन होते त्यांना माहित नव्हतं की आता सेकंड इयर साठी आपण कोर्सेस लॉन्च केलेले आहेत. फक्त त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. सर्व कोर्सेस लॉन्च करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्व बीएमएस सेकंड इयरचे सर्वचे सर्व सब्जेक्ट, रसशास्त्र पासून संहितापर्यंत सर्व सब्जेक्ट आपण लॉन्च केलेत आणि सर्व सब्जेक्ट एका पॅक मध्ये तुम्हाला ऑफर मध्ये सुद्धा मिळणार आहेत. जे फर्स्ट इयरला विद्यार्थी जॉईन होते त्यांना सर्वांना माहिती आहे आपल्याकडे क्वालिटी कशी होती आणि सर्व काही पद्धत कसे चालते, कसे लेक्चर घेतले जातात सर्व. त्यानंतर आता फर्स्ट इयर पेक्षाही सेकंड इयर मध्ये आणखी आपण क्वालिटीमध्ये इम्प्रूव्ह केले. सर्व जे लेक्चर आहेत ते ऑन बोर्ड, ऑन डिजिटल बोर्ड होणार आहेत. सर्व काही इमॅजिनरी कॉन्सेप्टने होणार नाहीये, तर आता प्रॅक्टिकल तुम्हाला गोष्टी दाखवल्या जाणार आहेत. कसं लवकरात लवकर तुम्हाला लक्षात बसेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. काय काय असतं कोर्समध्ये हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सर्वप्रथम आपले जे जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी होते त्यांनी कोर्स घेतलेले होते आणि ते सर्व पास झाले आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि तुम्ही जो सपोर्ट दाखवला, जो ट्रस्ट दाखवला त्यासाठी धन्यवाद. याही वर्षी आपण तोच ट्रस्ट कंटिन्यू ठेवूया आणि सेकंड इयरच्या विषयी क्लिअर करू. ठीक आहे. आता आपण पाहूया की या सेकंड इयरच्या कोर्समध्ये आपल्याला काय काय फीचर्स मिळणार आहेत. सर्वात प्रथम येथे रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतात. सर्वात इम्पॉर्टंट पार्ट, रेकॉर्डेड म्हणजे जुने लेक्चर देता का सर? नाही, आपण कंटिन्यू रेकॉर्डेड लेक्चर रेकॉर्ड करतो आणि ते तुम्हाला डेली प्रोव्हाइड करतो. जर आपण लाईव्ह लेक्चर घेतली तर सगळ्या कॉलेजला वेगवेगळे टायमिंग्स आहेत, सगळ्यांचे वेगवेगळे मेसचे टायमिंग्स असतात आणि सर्व हॉस्टेलमध्ये नेटवर्क आहे असं नाही. त्याच्यामुळे आपण सर्व विद्यार्थ्यांचा विचार करता लाईव्ह लेक्चर न घेता डेली रेकॉर्ड करतो आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. मग ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही कितीही वेळा पाहू शकता, रिवाइज करू शकता आणि तुमच्या स्वतःच्या नोट्स काढू शकता. आपण तुम्हाला नोट्सही देतो. त्या नोट्स पीडीएफ फॉर्मॅटमध्ये ऍपमध्ये अवेलेबल असतात. एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण पीडीएफ तुम्हाला झेरॉक्स करण्यासाठी देत नाहीत, कारण तुम्हाला झेरॉक्स करण्यासाठी दिलं तर ते सगळीकडे व्हायरल होऊन जातं आणि आपण फक्त नोट्स तुम्हाला ऍप मध्ये देतो. तुम्हाला ऍप उघडूनच त्या नोट्स वापरावं लागेल. मग तुम्हाला लॅपटॉप, त्याच्यानंतर आयपॅड, तुम्हाला जे काही तुमचे डिव्हाइस असतील सर्वच्या सर्व डिव्हाइस वरती आपली ऍप अवेलेबल आहे. तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमच्या डिव्हाइस नुसार तुमची लिंक घेऊ शकता. ठीक आहे. या कोर्स मध्ये काय काय मिळणार आहे सर? हा कोर्स कोणासाठी आहे? जे सेकंड इयरचे विद्यार्थी ज्यांची एक्झाम डिसेंबर मध्ये होणार आहे त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. अर्जुन बॅच या नावाने आपले सर्व सब्जेक्ट आहेत. सर्व सब्जेक्ट इंडिव्हिज्युअली घ्यायचे असतील तरी वेबसाईट वरती अवेलेबल आहेत. तुम्ही खाली वेबसाईटची लिंक आहे आपल्या, तिथे जाऊन ते सर्व कोर्सेस व्हिजिट करू शकता. त्याची डिटेल मध्ये इन्फॉर्मेशन घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण वन पॅक कोर्स विषयी पाहणार आहोत. वन पॅक कोर्स म्हणजे काय असतं सर? जे लास्ट इयरला विद्यार्थी होते त्यांना माहिती आहे की वन पॅक कोर्स मध्ये बीएमएस फर्स्ट इयर मध्ये सर्व सब्जेक्ट त्यांना दिलेले होते. परंतु आता सेकंड इयर मध्येही सर्वचे सर्व सब्जेक्ट आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून याही वर्षी कंटिन्यू करणार आहोत. सर, जसे बाकीचे शिकवतात तसे तुम्ही शिकवणार का? नाही, आपण ब्ल्यूप्रिंटला देवता मानून पूर्णपणे ब्ल्यूप्रिंट नुसार शिकवणार. मस्ट न कव्हर करणार. एक्झाम मध्ये कशा प्रकारे क्वेश्चन पडतात, एक्झामचा जो सिलेबसची कॉपी दिली त्याचप्रमाणे आपल्या नोट्स राहतील, सिक्वेन्सही तोच राहील. त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीत किंवा खूप जास्तही देणार नाही आणि कमीही देणार नाही. जे एक्झाम मध्ये लिहायचंय तेवढंच कंटेंट तुम्हाला शिकवले जाईल आणि तेवढंच कंटेंट तुम्हाला नोट्स मध्ये दिले जाईल. ठीक आहे. वन पॅक कोर्स, वन पॅक कोर्स याची प्राइस विषयी तुम्हाला कृष्णा सर येऊन सांगतील नंतर कसं कसं करायचंय. त्याच्यानंतर या कोर्सची खासियत सांगायला गेलं तर सगळ्यात पहिले सेकंड इयरची सर्व सब्जेक्ट आपल्याला भेटतात जे की डिसेंबर 2025 साठी अपीरिंग आहे. त्यांच्यासाठी रेकॉर्डेड लेक्चर्स असतात. एनसीआयझम नुसारच लेक्चर होतात. जुन्या पॅटर्न नुसार लेक्चर होणार नाहीयेत. हा जो कोर्स आहे तो एटीकेटीच्या विद्यार्थ्यांसाठी नाहीये जे की आता ज्यांचा रिझल्ट लागला, कारण एका महिन्यामध्ये आपण सर्वचे सर्व बीएमएस सेकंड इयरचा सिलेबस शिकू शकत नाही. मग मी उगाच तुमच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला गंडवण्याचं काम करणार नाहीये आणि जर कोणी तुमच्याकडून पैसे घेत असेल तर तो तुम्हाला गंडवणारच आहे, कारण एका महिन्यामध्ये बीएमएस सेकंड इयरचा सिलेबस शिकवणं शक्य नाहीये. तर तुम्हाला सेल्फच करावं लागणार आहे. हे फक्त डिसेंबर मध्ये ज्यांची एक्झाम आहे त्यांच्यासाठी हा करेक्ट वेळ आहे, करेक्ट टाइम आहे कोर्स परचेस करण्यासाठी. कारण इतर बरोबर 5.5 ते 6 महिने तुमच्याकडे उरलेले आहेत. त्यामध्ये काही जर्नल मध्ये वेळ जातील, फायलिंग मध्ये वेळ जातील, शेवटी वेळ जातो. त्याच्यामुळे आता करेक्ट वेळ आहे तुम्हाला कोर्स परचेस करण्यासाठी. तुम्हाला हँड रिटन नोट्स मिळतील न्यू पॅटर्न नुसारच आणि ब्ल्यू प्रिंटला स्ट्रिक्टली फॉलो करतो आपण.
पूर्ण सिलेबस कॉपी आपण फॉलो करतो, पण ब्ल्यू प्रिंट वरती पक्की आपली नजर असते, कारण त्याच्यानुसारच पेपर विचारल्या जातात. त्याच्यानंतर एक्झाम कंडक्ट करतो आपण होल सिलेबस कंप्लीट झाल्यानंतर. उगाच एक एक चॅप्टर वर आपण सिलेबस वरती एक्झाम जास्त घेत नाही, घेतो आपण 3-4 चॅप्टर वरती, परंतु जेव्हा शेवटी सर्व सिलेबस होईल तेव्हा टेस्ट सिरीज चालू होते आणि एक सिरीज मध्ये सर्व आपण सिलेबस कव्हर करत करत एक्झाम घेतो. म्हणजे तसंच तुमची सर्व काही शेड्यूल मॅनेज होत राहतो आणि तुमचा सिलेबस कव्हर होत जातो. त्याच्यानंतर सर्व मेंटर्स करून एक्झाम गायडन्स मिळेल तुम्हाला व्हॉट्सअप वरती. डाऊट सॉल्विंग फक्त व्हॉट्सअप वरती होईल. कोणालाही कॉल करण्याची आपल्याकडे जी कॉल करण्याची पद्धत आपल्याकडे नाहीये. आपण फक्त आणि फक्त व्हॉट्सअप वरतीच सर्व काही डाऊट घेतो, कारण कॉल वरती गेल्यानंतर खूप जास्त टाइमपास होतो. व्हॉट्सअप वरती तुम्हाला रात्री 6 ते 11 या वेळेमध्ये सर्वचे सर्व डाऊटला आपले मेंटर्स सॉल्व्ह करतील, तुम्हाला रिप्लाय करतील. त्याच्यामुळे कोणी कॉल करायचा नाहीये, फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज वरती सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. जर खूप जास्त डाऊट तुम्हाला सॉल्व्ह होत नसेल तर तुम्हाला व्हॉइस मेसेज पाठवले जातील किंवा फॅकल्टी स्वतःहून तुम्हाला कॉल करतील, जर डाऊट सॉल्व्ह नाही झाला तर. ठीक आहे. कंटेंट कसा असेल सर? रेग्युलर न्यू रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला मिळतील. न्यू रेकॉर्डेड लेक्चर सर डेली आज आम्ही रेकॉर्ड करणार, रात्री अपलोड करणार, ते तुम्हाला पाहायला मिळणार. असं नाही की जुने लेक्चर मिळणार, अजिबातच नाही. पूर्ण नवे लेक्चर मिळतील. त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला वाट पाहावी लागेल की नवीन नवीन लेक्चर येत आहे. असं नाही की सर्व सब्जेक्ट आम्हाला सर्व थर्ड टर्म एकदा देऊन टाका, सेकंड टर्म असं मिळणार नाहीये. तुम्हाला हळूहळूच लेक्चर मिळणार आहेत. एवढं सांगतो की एक्झामच्या 2 ते 2.5 महिन्याआधी तुम्हाला सर्वचे सर्व सिलेबस तुमच्याकडे मिळालेले असेल. आता रेग्युलर मिळतोय, पण कम्प्लीट सिलेबस कधी होणार आहे? एक्झामच्या 2.5 महिन्याआधी ते 3 महिन्याआधी पण आपण पूर्णची पूर्ण सिलेबस तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याच्यामुळे गडबड करायची नाहीये की सर मला सेकंड टर्म चालू आहे, मला सेकंड टर्मची द्या, मला थर्ड टर्म चालू आहे, थर्ड टर्मची द्या. असं करायचं नाहीये, कारण कॉलेजसाठी नाहीये तर युनिव्हर्सिटीसाठी आपल्या सर्वांना अभ्यास करायचा आहे. आपण हा कोर्स लॉन्च केला होता, जो आपल्या सेकंड इयरचा पहिला नवीन पॅटर्न नुसार जो पेपर आला त्याच्यानंतर, कारण त्याच्या आधी आपल्याला माहितच नव्हतं की पेपर कसा येतो, कशावरती जास्त फोकस केला जातो. त्याच्यानंतर आपण कोर्स लॉन्च केला. त्याच्यामुळे थोडासा कोर्स लेट लॉन्च झाल्यामुळे आपल्याला टर्म वाईज घेता येणार नाही या बॅचसाठी. या बॅचसाठी आपण युनिव्हर्सिटीसाठी प्रिपेअर करणार आहेत. आम्ही म्हटलं तेवढं केलं ते इझिली तुमचे सर्व सब्जेक्ट निघून जातील. ठीक आहे. डेट कधीपासून असते सर? आता आम्ही तुम्हाला पैसे दिले, किती दिवस हा कोर्स चालणार? जोपर्यंत तुमची थेअरीची लास्ट डेट असेल, थेअरी एक्झामची लास्ट डेट असेल, तेव्हापर्यंत हा कोर्स चालणार. तुमचा पेपर झाला, शेवटचा पेपर झाला, तेव्हा तुमचे कोर्स हे एक्सपायर होणार आहेत. तोपर्यंत तुमचे सर्व कोर्सेस चालणार आहेत. टोटल व्ह्यूज किती सर? टोटल व्ह्यूज अनलिमिटेड आहे. तो एक लेक्चर कितीही वेळा पाहू शकतो, कितीही वेळा रिवाइज करू शकतो किंवा शकते. नंबर ऑफ डिव्हाइसेस फक्त एक. सर आम्ही 2 मित्रांमध्ये कोर्स घेऊ का? घ्या तुम्ही, परंतु तुम्हाला मोबाईल चेंज करता येणार नाही. फक्त एकाच मोबाईलवरती चालेल आणि त्याही मोबाईलवरती आमच्या परमिशन शिवाय तुम्हाला लॉग आउट करता येणार नाही. फक्त आम्ही म्हटलं, आम्हाला तुम्ही इन्फॉर्म केल्यानंतर तुम्हाला खूपच जास्त इमर्जन्सी आली, मोबाईल चेंज करायचा आहे, तरच आपण ते करू शकतो. चेंज करायचा आहे म्हणजे खराब झालेला आहे. आता मोस्ट ऑफ मुलांची आम्हाला मेसेज येते की सर माझा मोबाईल बिघडलाय. अशा कंडिशनमध्ये असं नाही की आम्ही लगेच डिव्हाइस चेंज करून देतो. तर पूर्ण त्याची पडताळणी केल्यानंतर टेक्निकल टीम आहे, ती पडताळणी केल्यानंतर त्याचे नवीन जुने सर्व बिल पाहिल्यानंतरच त्याचे करतो. कारण मुलं काय करतात, एक जण घेतात आणि 3 जणांकडे शेअर करतात. त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिस्टम आपल्या ऍपमध्ये आहे, जे की तुम्ही एकदाही तुमचा कोर्स लॉग आउट केला, डायरेक्टली तुमचा कोर्स बंद पडून जाईल आणि तुम्ही आम्हाला कॉल कराल. तेव्हा आमच्याकडून अपेक्षा ठेवू नका. जर तुमचा जेन्युइन रिझन असेल तर आम्ही नक्कीच टेक्निकल टीमकडे देऊन ते 20 ते 25 दिवसामध्ये करायला पाहू. पण एकमेकांकडे एक्सचेंज करायला जाल तर ते होणं शक्य नाहीये. फक्त एकाच डिव्हाइस वरती हे सर्व चालणार आहे. लेक्चरचे ड्युरेशन मॅक्झिमम 30 मिनिटचे लेक्चर असतील, त्याच्यापेक्षा जास्त बोरिंग लेक्चर आपल्याकडे नसतात. 30 मिनिटाच्या कॉन्सेप्ट शिकवायचा आणि लेक्चर पूर्ण. व्हिडिओ लँग्वेज काय सर? फक्त आणि फक्त मराठी. फक्त मराठीमध्ये आपण हे सर्व शिकवतो. ठीक आहे. ज्यांना हे मराठी समजत नाही त्यांनी या कोर्सच्या दूरच राहायचं आहे. पुढे नोट्स कशा मिळतात सर? तुम्हाला सांगितलं मी, नोट्स हे आपल्याकडे पीडीएफ फॉर्मॅटमध्ये ऍपमध्ये मिळतात. क्लासचा ऍक्सेस कधी मिळतो सर? तुम्ही पेमेंट केल्यानंतर लगेचच क्लासचा ऍक्सेस तुम्हाला मिळून जाईल. कॉन्टॅक्ट व्हॉट्सअप नंबर तुमच्या पुढे दिलेला आहे 8459662772. याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता, सॉरी व्हॉट्सअप मेसेज करू शकता, कॉल करायचा नाहीये. डाऊट सॉल्विंग तुम्हाला 6 ते 11 मिळेल. त्याच्यानंतर कॅन्सलेशन आणि रिफंड नाहीये. एकदा तुम्ही फीस भरल्यानंतर त्याचं रिफंड नाहीये. काही जण काय करतात की उगाच चुकीचे कोर्स परचेस करतात आणि म्हणतात आम्हाला चेंज करून द्या. तर असं नाही, आपण मोठे आहोत, मॅच्युअर आहोत. आपण विकत घेतानाच कोर्स व्यवस्थित पाहायचा आणि त्याच्यानंतर करायचा आहे. नाहीतर रोगदान घेताना सर मला द्रव्य पाहिजे असं एक्सचेंज करण्याची पद्धत इथे नाहीये. पर्सनल म्हणजे काय की पर्सनल नोटीस एक अशी की फक्त कोर्स घेतला म्हणजे मी पास होतो का? अजिबातच नाही. कोर्स घेतल्यानंतर कोर्स वाईज आम्ही जे शिकवतोय ते लेक्चर पाहावे लागतात. फक्त कोर्स घेतला आणि पाहिलाच नाही तर असं नाही.
लेक्चर पाहावे लागतात, नोट्स रिवाइज करावे लागतात, तेव्हाच कुठे तुम्ही पास व्हाल. हे सर्व वेबसाईटची मी जी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे ते तुम्हाला लिंक देईल. त्यामध्ये सर्वची सर्व माहिती तुम्हाला कोर्सची मिळून जाईल. इंडिव्हिज्युअल कोर्स त्यांची मिळेल. फीस किती आहे, किती डिस्काउंट आहे, याबद्दल तुम्हाला कृष्णा सर सर्व काही माहिती सांगतील. ठीक आहे. जे जे विद्यार्थी फर्स्ट इयरला आपल्याकडे होते ते तर आता जॉईन करणार आहेत, त्या सर्वांचं अभिनंदन रिझल्टसाठी. आणि जे न्यू विद्यार्थी आहेत त्यांनी ओल्ड विद्यार्थ्यांनी सांगायचं की कशा कशा पद्धतीने हे सर्व काही चालतं आणि किती ट्रस्टवर्दी ही आयुर्वेदा मराठीची टीम आहे. जी फर्स्ट इयरला आयुर्वेदा मराठी फॅकल्टी टीम होती तीच सेकंड इयरला कंटिन्यू करणार आहे. त्यामुळे तुमचं रिदम इथे कुठेच कट नाही होणार आहे. आम्ही 5 जणच तुम्हाला सर्व काही शिकवणार आहोत. ठीक आहे. आम्ही काय नवीन नाहीयेत, आम्ही काय अंडू पांडू नाहीयेत. आम्हाला 2-2 वर्ष शिकवायचा मिनिमम अनुभव आहे. आम्हाला टॉपिक कसा तुमच्यापर्यंत डिलिव्हर करायचा आहे तो चांगलं पक्कच माहिती आहे. आम्ही पहिल्यांदाच कॅमेरा पुढे येऊन उभे राहिलेलो नाहीयेत. आम्ही 2 वर्षापासून शिकवत आहोत. तुम्हाला कशा पद्धतीने लक्षात ठेवायचंय, कशा ट्रिक्स द्यायच्यात, हे सर्व आम्हाला माहिती आहे. पेपरला कसं येतं, कसं मस्ट टू नो कव्हर करायचंय, तुमच्यापर्यंत कशा नोट्स द्यायच्यात, हे सर्व काही आम्ही पहिली वेळेस करत नाहीयेत. आम्हाला याचा चांगला अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही आमच्यावर डोळे झाकून ट्रस्ट करू शकता. ठीक आहे. फीस विषयी तुम्हाला सर्व काही कृष्णा सर सांगण्यासाठी येतील. थँक्यू मित्रांनो. ऑल द बेस्ट. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे फीस बद्दल. तर फीस काय असेल सर या कोर्सची? तर या कोर्सची फीस आहे 6,000. म्हणजे आपला इंडिव्हिज्युअल कोर्स कितीला आहे? 1200 रुपये, बरोबर. तर इंटू 6 केलं तर किती होतात? 7,200. त्यामध्ये पण आपण किती प्राइस ठेवली? 6,000 ठेवली, बरोबर. आणि यामध्ये देखील आपण या अर्जुन बॅच साठी स्पेशल 5,500 मध्ये हा कोर्स आपण देणार आहे, बरोबर. किती? 5,500. आता प्रत्येकाला जर अजून पण ही प्राइस काही जणांना जर हे वाटत असेल, एक्सपेन्सिव्ह वाटत असेल, तर त्यांच्यासाठी मी एक एक्झाम्पल सांगतो. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, बरोबर. हापूस आंबा, केसर आंबा, या आंब्यामध्ये काहीतरी क्वालिटी असेल त्यामुळेच ते महाग आहेत ना, बरोबर. तशी आपल्या या कोर्समध्ये काहीतरी क्वालिटी आहे, त्यामुळेच आपण एवढी फीस ठेवली. आणि असं तुम्ही समजू नका की एवढी फीस आहे, त्या दृष्टिकोनातून आपली सगळी काय क्वालिटी सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला काय फीचर्स असतील तर हे तुम्हाला सगळं आकाश सरांनी सांगितले. म्हणजे प्रॉपर नोट्स असतील किंवा सिलेबस पॉइंट ऑफ व्ह्यू असेल तर हे सगळं काय आम्ही त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आणि काही मुलं काय म्हणतील, सर आम्हाला 5 मुलांपेक्षा जर जास्त मुलं असतील तर काय डिस्काउंट आहे का? तर हो, 5 मुलांपेक्षा जर जास्त मुलं असतील तर त्यासाठी आम्ही 4,800 रुपयामध्ये कोर्स देणार आहोत. परंतु मिनिमम आपल्याला 5 जण लागतील, कारण की हे कुपन बनवण्यासाठी आम्हाला मिनिमम 5 जण तरी लागतील. 4 जण असतील तर हे कोर्स देता येणार नाही. तर 5 जणांपेक्षा जास्त किती पण असू द्या, तुम्हाला 4,800 मध्ये हा कोर्स मिळून जाईल. आणि अशी रेग्युलर प्राइस असेल त्याची 5,500. परंतु 12 तारीख 12 वाजेपर्यंत हा कोर्स असेल 5,100, बरोबर. हा 5,100 रुपयाला कोर्स तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे लगेच बाय करा. खाली डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप असेल किंवा वेबसाईटची लिंक असेल, हे सगळं काही दिलेलं आहे. त्यामध्ये जे काही स्टुडंट असतील तर त्यांनी अर्जुन बॅच मध्ये जॉईन व्हायचे. म्हणजे सेकंड इयरचे ज्यांची एक्झाम डिसेंबर मध्ये आहे तर त्यांनी अर्जुन बॅचची जी ग्रुपची लिंक आहे त्यामध्ये सगळ्यांनी जॉईन व्हायचे. आणि ते थोडासा पॉइंट राहिला होता सिलेबसचा. तर सिलेबस कसा कव्हर केला जाईल, तर आपली जी एनसीएसएमनी ब्लूप्रिंट दिलेली आहे, बरोबर, त्यामध्ये मस्ट टू नो टॉपिक असतील, डिझायर टू नो असतील, नाईस टू नो असतील. तर त्यामध्ये सर्वात महत्वाचा फोकस आपला मस्ट टू नो टॉपिक वर असेल, बरोबर. त्यानंतर डिझायर टू नो आणि नंतर नाईस टू नो. म्हणजे डिझायर टू नो मध्ये एक एसएक्यू असेल, एक एसएक्यू येणार आणि 2 एमसीक्यू येणार. आणि नाईस टू नो मध्ये फक्त एमसीक्यू येणार. त्यामुळे आपला जो मेन फोकस असेल तो मस्ट नो ते असेल. आणि एक्झामच्या दृष्टिकोनातून जे काही महत्वाचे टॉपिक असतील तर ते सगळे काही आम्ही कव्हर करणार आहोत. आणि तुमचा सिलेबस असेल तर तो सिलेबस एक्झामच्या 2 महिने म्हणजे युनिव्हर्सिटी एक्झामच्या 2 महिने अगोदर सगळा कंप्लीट करून दिला जाईल, बरोबर. तर हे सगळं काही आमचे कोर्स बद्दल आहे. त्यामुळे लवकर बाय करा, वेळ घालवू नका. खूप कमी टाइम राहिलेला आहे, म्हणजे 5-6 महिने आता राहिलेले आहेत. त्यामुळे लगेच बाय करा, तुम्हाला जास्त फायदा होईल. आणि आमचे लेक्चर जे असतील तर ते असे फ्रेश रेकॉर्ड करूनच आम्ही अपलोड करतो. असं नाही की तुम्ही कोर्स घेतला म्हणजे तुम्हाला सगळे लेक्चर त्या ठिकाणी मिळून जातील. आम्ही जसे जसे लेक्चर बनवतो तसे फ्रेश आम्ही अपलोड करत जातो, बरोबर. तर लगेच बाय करा, वेळ घालवू नका. खूप कमी टाइम राहिलेला आहे. आणि आयुर्वेदा मराठीवर ट्रस्ट ठेवल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.